अखेर मान्सूनची प्रतीक्षा संपली आहे. गोव्याच्या सीमेवर रेंगाळलेला मान्सून सिंधुदुर्गात दाखल झालाय. जिल्ह्यात काल संध्याकाळपासूनच पावसाच्या सरी बरसत आहेत. आज मान्सून दाखल झाल्याचं हवामान खात्यानं जाहीर केलं. पोषक वातावरण असल्यामुळे लवकरच मुंबईसह राज्यात मान्सूनच्या सरी बरसतील अशी अपेक्षा आहे. सिंधुदुर्गातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश परब यांनी. अखेर मान्सूनची प्रतीक्षा संपली आहे, कारण मान्सून आता तळ कोकणात दाखल झाला आहे. केरळवरून गोवा किनारपट्टी आणि त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मान्सून दाखल होतो. मात्र गोवा किनारपट्टीवरती हा मान्सून थांबल्याचे वेधशाळेने जो अंदाज आहे तो वर्तवला होता. त्यानंतर मान्सून आज मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दाखल होतो आहे आणि आता 2 दिवसात हा मान्सून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये दाखल होणार आहे. या मागील 2 दिवसामध्ये हलक्या व मध्यम स्वरूपाच्या सरी देखील कोसळत आहेत आणि आज सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही भागात पाऊस मोठ्या प्रमाणात पडतो आहे आणि वेधशाळेने वर्तवल्याप्रमाणे वेंगुर्ला किनारपट्टीची वेस आहे ती मान्सूनने ओलांडलेली आहे. अर्थातच वेधशाळेच्या अंदाजानुसार मान्सून आता मात्र कोकणात दाखल झालाय. उमेश परब, झी मीडिया, सिंधुदुर्ग. छत्रपतींचा विचार म्हणजे